अजिंक्यचा हा बॉल मात्र हाफ ट्रॅकर होता, बॅकफुटला येत असताना ऑन साइडला षटकार आलाय. सनीलची बॅट ही ब्लॅक कलरची पाहायला मिळतीय. यावेळेला देखील मिस टायमिंग झेल महत्वाचा राहील. क्षेत्ररक्षक सांगतोय यष्टी रक्षकाने सांगितलं होतं इट्स माइंड, परंतु झेल निसटला. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये, दोन एका षटकामध्ये दोन बॅटरला दोन जीवदान इथं प्राप्त झालेत. विश्वनाथ अगुंडेला व्हेरी फर्स्ट बॉलला जीवदान प्राप्त झालं, तर सनीलला यावेळेला देखील जीवदान प्राप्त झालेलं पाहायला मिळतंय. सनील ड्रिल करून दाखवतोय की हा बॉल मी ऑन साइडला खेळू शकत होतो, परंतु तितकंसं यश त्याच्या पदरी पडलेलं नाही आहे. संघाची धावसंख्या सध्या दगडीला धावफलकावरती आहे ती 8 धावा. चेंज ऑफ पेस केला, स्विच हिट करण्याचा प्रयत्न विश्वनाथ. मैदानाच्या आतमध्ये चोटी धाव घेण्याचा प्रयत्न कोणताही केलेला नाही आहे, धाव मिळणार नाही आहे, अर्थात डॉट बॉल आलाय. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते ती अजिंक्यच्या माध्यमातून. षटकार आला, तदनंतर कमबॅक त्याने चांगल्या धाटणीचं करून दाखवलं. खेळपट्टीवरती ज्या पद्धतीने फलंदाजांना निस्तनाभूत त्याने केली आहे, त्याच वेळेला एक आग ओकणारी गोलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. दुपारचं सत्र रखरखत होऊन आणि यामध्ये चालू असणारी ही स्पर्धा जी आपण आज एक मानाची आणि सन्मानाची पाहतोय. पुढचा बॉल यावेळेला देखील स्विच हिट करण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू येत असताना पाहायला मिळेल. षटक क्रमांक पहिल्या संपुष्टात आलं, पहिल्या षटकामध्ये उतार चढाव पाहायला मिळाला. एक षटकार आपण पाहिला, परंतु धावा आल्या ते केवळ 8 विदाउट लास्ट बॅटिंग करत असताना मैदानाच्या आतमध्ये केवनाळे अ टीम, जिथे धावफलकावरती धावा आहेत ते केवळ आणि केवळ 8. बिनगडी बाद नुकतंच आपण पाहिलं होतं ना, केवनाळे आणि ज्या वेळेला नरवीर देवळे हे दोन्ही संघ एकत्रित खेळत असताना आपण एका स्पर्धेमध्ये युवा सेना चषकामध्ये पाहिलं होतं. अर्थात खऱ्या अर्थात आपण पाहिलं ना, ज्या वेळेला दोन गाव एक संघ अशा फॉर्मॅट सातत्यपूर्ण पाहायला मिळतो. कारण पोलादपूर तालुक्यामध्ये आपण जवळपास एकंदरीत पाहिलं तर 100 आसपास संघ आहेत, आणि अशा परिस्थितीमध्ये सर्व संघांना आपण एका स्पर्धेमध्ये संधी देऊ शकत नाही. आयोजक काही वेळेला अशा रीतीची स्पर्धा ठेवतात की दोन गाव एक संघ ही संकल्पना आयोजली जाते, आणि ती संकल्पना आयोजली गेलेली निश्चितच पाहायला मिळालेली आहे. पुढचा बॉल हाफ ट्रॅकर उजव्याशीच्या बाहेर, जिथे रूम दिला होता, परंतु गोलंदाज सनीलने इथे चेंडूला सोडून देण्याला पसंती जास्तीची दिली. इथे अवांतर धाव आली आहे, 9 धावा धावफलकावरती आहेत. पहिल्या षटक इथे संपुष्टात आले, 9 धावा धावफलकावरती आहेत. पुढचा बॉल गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. यावेळेचा फटका चांगला आहे, पॉवरफुल हिट ऑन साइडला केला क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, झेल निसटला. दुसरा जीवदान सनीलला, तर तिसरा कॅच सुटलाय या मॅचच्या दरम्यान. तिसरा कॅच इथे सुटलाय, अर्थात दोन जीवदान सनीलला प्राप्त झालेत. असे जीवदान जर का प्राप्त होत राहतील तर अनेक वेळाला बॅटर चांगल्या रीतीचा धाबा निश्चितच गोळा करू शकतात. बॉलने उंची जास्त आणि लांबी कमी गाठली होती, आणि हवेच्या वेगाने चेंडू आतमध्ये पुन्हा एकदा आला. सनील पुन्हा एकदा सज्ज होईल. पुढचा बॉल समोरच्या दिशेने खेळण्यात आला, क्षेत्ररक्षक डीप होऊन लॉंग ऑन होऊन चेंडूवरती येईल. तद्वर मात्र एकच जाव इथे निश्चित मिळेल. क्षेत्ररक्षक तिथे हलगर्जीपणा दाखवतोय. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये, एकही बाप नरवीर देवळे या टीमच्या बाजूने पथ्यावरती पडत असताना पाहायला मिळालेले नाही आहेत. क्षेत्ररक्षणामध्ये अनेक वेळेला आपण म्हणतो की क्षेत्ररक्षण हा दुवा राहतो गोलंदाजी करणाऱ्या संघाचा. चांगलं क्षेत्ररक्षण झालं तर निश्चितच आपण यशाचं उंच शिखर गाठू शकतो, परंतु त्या धाटणीच्या क्षेत्ररक्षणाच्या जोरावरती सामने जिंकून देणं हे आवश्यक राहतं. पुढचा बॉल गोलंदाज, इथे चेंडू हातून निसटलाय, पंचाने सांगितलंय की हा डेड बॉल असेल, मृत चेंडू. गोलंदाजाने लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न केला होता यदा कदाचित, आणि अशा परिस्थितीमध्ये त्याच्या हातून चेंडू निसटला. क्रिकेटच्या कुरुक्षेत्रावरती असे प्रयत्न नेहमीच अंगलट देखील येतात. काही वेळेला लोअर फुलटोस मिळतो, काही वेळेला आपल्या हातून चेंडू निसटतो. पुढचा बॉल गोलंदाज,
या वेळेला फटका चांगला आहे ऑन साइड ला लॉन्ग लेग क्षेत्रामध्ये डीप मध्ये प्रोटेक्शन ठेवण्यात आलंय. एक तर निश्चित मिळाले दुहेरीचा प्रयत्न आणि ती देखील यशस्वी. सनीलच्या बॅट मधून दुहेरी धावसंख्येचा फटका आला. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचेल ती तब्बल 14 धावा धावफलका भरती आहेत. 15 धावा धावफलका भरती आहेत. 15 धावा धावफलका भरती पाहायला मिळत आहेत. 15 रन्स ऑन बोर्ड. पुढचा बॉल यावेळेचा चेंडू बॉटम यांचा वापर चांगला केला डीप मध्ये. क्षेत्ररक्षक फार वेगाने येईल. एकदा तो निश्चित मिळाले दुहेरीचा प्रयत्न इथे करण्यात आलेला नाही आहे. धाव मिळेल ती केवळ एक. 16 धावा धावफलका भरती आहे. दुसऱ्या षटकाच्या दरम्यान आपण वेदांतला गोलंदाजी करत असताना पाहतोय. चांगल्या धाटणीची गोलंदाजी त्याच्या माध्यमातून नेहमीच पाहायला मिळाली आहे. 4 चेडूचा खेळ संपुष्टात आला या षटकातील. विश्वनाथ स्ट्राइकेट भरती आहे. मोठ्या फटक्यांसाठी तो निश्चितच जाणला जातो. सिक्सर किंगच्या बॅटमधून अद्याप मोठा फटका आलेला नाही आहे. विश्वनाथ आघुंडे स्ट्राइकेट भरती. पुढचा बॉल गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. यावेळेचा फटका चांगला आहे परंतु एलिव्हेशन मिळालेलं नाही आहे. क्षेत्ररक्षक डाउनी बॉल टिपला गेला जेल खेळाडू बाद. खेळाडू बाद होत असताना पाहायला मिळाला. अर्थात विश्वनाथ एक मोठी खेळीची अपेक्षा त्याच्याकडून प्रत्येक प्रेक्षकाने केली होती परंतु तितकासा मोठा खेळ त्याच्या बॅटमधून पाहायला मिळालेला नाही आहे. तो बाद होऊन तंबूच्या हातला परतलाय. 16 धावा धावफलकावरती असताना पहिला खेळाडू बाद. नवीन बॅटर आकाश. पहिला बॉल आकाशने फेस करत असताना ऑन साईडला खेळलाय. बॅकवर्ड स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक चेंडूवरती येणार. तदुबर एकच धाव या बॉलवरती मिळेल. एंड ऑफ दी सेकंड ओव्हर. दोन षटकांचा खेळ संपुष्टात आला. दोन षटकांच्या समाप्तीनंतर 8.50 धावगतीने 17 धावा धावफलकावरती आहेत. खेळाडू बाद झाले ते एक. 17 धावा धावफलकावरती. अगदी सनील मैदानाच्या आतमध्ये राहणं पथ्यावरती पडू शकतं बॅटिंग करणारा केवनाडे या टीमला. चांगल्या धाटणीची खेळी तो करू शकतो. अगदी सुरुवातीपासून त्याने दाखवलं त्याच्या बॅटमधून एक अतिशय खेळ अर्थात षटकारी पाहायला मिळाला होता. आणि जास्त वेळ व्यथित करणं खेळपट्टीवरती हे निश्चितच तितकंस खऱ्या अर्थानं लक लायब राहू शकतं, लक लाभ राहू शकतं ते केवणा या टीमला. परंतु नरवी देवळे ओ या टीमलाही महत्वाचं राहणार आहे की खेळाडूंना बाद करणं. नवीन गोलंदाज सुनील गोलंदाजी मार्गवरती दाखवत असताना पाहायला मिळतील या तिसऱ्या षटकाच्या दरम्यान. स्वतः कर्णधार गोलंदाजी मार्गवरती दाखवत असताना 17 धावा धावफलका भरती आहेत. लॉस ऑफ वन विकेट. एक खेळाडू बाद झालाय परंतु इथून गिअर बदलावा लागेल. नवीन आलेला बॅटरलाही मोठी फटकेबाजी करणं अपेक्षित राहील कारण विश्वनाथ सारखा खेळाडू बाद झाल्यानंतर आकाशला बढती मिळाली आहे. तो तिसऱ्या क्रमांकावरती आला बॅटिंगसाठी. चांगला खेळ त्याच्या माध्यमातून अपेक्षित निश्चित राहणार. धावफलकावरती धावा एकंदरीत आपण पाहतोय जिथे 17 आहेत. सुनील गोलंदाजी मार्गवरती ऍज अ कॅप्टन. कशा दाटणीचा खेळ त्याच्या माध्यमातून होईल. हा बॉल डावी अशी सोडून देणारा राहिला. गोलंदाजाला दंडित करण्यात येईल. व्हाईट बॉल अर्थात व्हाईटने एक धाव संख्येमध्ये भर. 18 धावा धावफलकावरती आहेत. या मॅचच्या दरम्यान आपण नरवी देवळे संघाला खेळत असताना पाहायला मिळतोय. कालच्या दिवशी नरवी देवळे ब खेळत होता. कालच्या दिवशी भैरवनाथ देवळे ब टीम खेळत होती. पुढचा बॉल हा फटका चांगला आहे समोरच्या दिशेने खेळला. क्षेत्ररक्षक डीप मधून शेंडूवरती येईल. तदुवर मात्र एक्स्ट्रा कव्हरला धावा मिळतात. त्या दोन तिहेरीचा प्रयत्न करण्यात आलेला नाही आहे. अर्थात केवळ दुहेरीवरती समाधान म्हणावं लागेल. गणेशजी केसरकर साहेब एकंदरीत आपण विचार केला ना तर भैरवनाथ देवळे अ ब या स्पर्धेमध्ये खेळतोय. नरवी देवळे अ ब या स्पर्धेमध्ये खेळतोय. एकाच गावाचे चार संघ या स्पर्धेमध्ये खेळत असताना पाहायला मिळतात. हा बॉल स्ट्रेट डाऊन ग्राउंड खेळलाय. फटका फसला होता परंतु एलिव्हेशन चांगलं मिळालं. चेडू सीमारेषेच्या बाहेर आउट ऑफ द पार्क षटकार.
षटकाराला संघाची धावसंख्या 6 ने बदारते जाऊन पोहोचलीय। ती 26 धावा धापलका भरली आहेत। जीबी पॅनल आज मात्र या स्पर्धेच्या माध्यमातून एक चांगलं कामकाज करत असताना पाहायला मिळालंय। अरे तिन्ही पंचांचं कौतुक देखील करू। पुढचा बॉल गोलंदाज सज्ज होत असताना पुन्हा एकदा पाहायला मिळेल रायच्या राऊंड विकेटने सुनील। यावेळेचा चेंडू उजव्याच्या बाहेर, गोलंदाजाला दंडित करण्यात येईल। व्हाईट बॉल, संघाची धावसंख्या अबंताच्या मदतीने पुढे सरकते। 27 धावा धापलकावरती आहेत। धावांसाठी झगडावं लागलेलं नाही आहे, धावांसाठी धावाधाव करावी लागली नाही कारण धावा आल्यात। हा फटका बॅटचा टोला लागलाय, उंची जास्त आहे, गोलंदाज चेंडू खाली येतोय परंतु झेल मिळणं अशक्य। बॉडीचं बॅलन्स, त्याच वेळेला चेंडूवरची नजर, यामधील कोणतीही बाब जुळून येत असताना पाहायला मिळाल्या नव्हत्या त्या गोलंदाज सुनीलच्या माध्यमातून। आणि याचंच कारण धावा मिळाल्या तर दोन संघाची धावसंख्या 2 ने पुढे सरकतीय। 29 धावा धापलकावरती आहेत। 29 हा बॉल आडवा बाटने इथे केला ऑन साइडला, चेंडू मात्र अस्तर ट्रॉल होत असताना छत्रपतींचा छावा मिळालाय। 6 धावा ठोकलाय षटकार। 35 धावा धापलकावरती आहे। 35 रन्स ऑन बोर्ड। पहिल्या षटकामध्ये आल्या 8, दुसऱ्या षटकामध्ये 9, तर या तिसऱ्या षटकामध्ये खोऱ्याने धावा गोळा करण्यात आलेला पाहायला मिळत आहेत। 35 धावा धापलकावरती आल्यात, एकंदरीत 18 धावा या षटकामध्ये आलेल्या पाहायला मिळत आहेत। महागडी गोलंदाजी राहिली ती सुनीलची, 18 धावा त्याने अद्याप खर्च केलेले आहेत। पुढचा बॉल, हा बॉल देखील बॅकफुटला खेळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय। धाव मात्र मिळणार नाही आहे, चेंडू निर्धार स्वरूपाचा येईल। 18 धावा या षटकामध्ये अद्याप आपण पाहिल्यात। प्रीमियर लीग सम्राट ओमकार गाडगे यांचं देखील आगमन। हाफ ट्रॅकर ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येईल। एकच धाव निश्चित मिळाले, धावसंख्येमध्ये एकाने भर पडेल। 36 धावा धापलकावरती आहेत। लेग बाईटच्या स्वरूपामधून धाव आली आहे। 3 षटकांचा खेळ संपुष्टात आला। 36 धावा 12 धावगतीने धापलकावरती पाहायला मिळतात। शेवटचा आणि अंतिम षटक अजूनही शेष आहे। धावा आहेत त्या 36। शेवटच्या षटकामध्ये गोलंदाजाला 5 रन करण्यात आलंय, अर्थात शेवटच्या षटकाच्या दरम्यान आपण पाहू शकता गोलंदाजी मार्कवरती विवेक आलाय। विवेक गोलंदाजी मार्कवरती दाखवत असताना पाहायला मिळेल। सुनीलजी उतेकर साहेब यांनाही आपण पाहतोय, त्याच वेळेला निलेदादा कोळसकर साहेब यांनाही आपण पाहतोय, गणेशजी केसरकर साहेब यांनाही आपण पाहतोय, सुपानजी मोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आयोजन करण्यात आलेली स्पर्धा, अर्थात दर्जेदार क्रिकेटची ही पर्वणी। शेवटचा आणि अंतिम षटक 36 बनल्या, शेवटच्या षटकामध्ये कितपत धावा येतील। पुढचा बॉल गोलंदाज विवेकचा पहिला बॉल ऑन साइडला पाठवलाय सीमारेषेच्या बाहेर, स्ट्राइक से करेंगे सबका स्वागत असं म्हणत असताना बॅटर आकाशने आकाशाला गवसणी घालणारी फटकेबाजी, तोले जंग फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये केली जाते। संघाची धावसंख्या जाऊन पोहोचेल ती तब्बल 42 धावा धापलकावरती आहे। काय बॅटिंग केली आहे मैदानाच्या आतमध्ये आकाशने आकाशाला गवसणी घालणारे, आणि त्याच वेळेला आक्रमकता ठासून आणि तितकीची भरलेली पाहायला मिळाली आहे बॅटर आकाशच्या बॅटमधून। 3 षटकार एकंदरीत त्याच्या बॅटमधून आलेत। 23 धावसंख्येवरती नॉट आउट तो खेळतोय। हा फटका एक साखरला केलाय, क्षेत्ररक्षक नाही आहे, एक धाव तर निश्चित मिळेल। दुहेरीचा प्रयत्न देखील यशस्वी झालाय आणि त्यामध्ये या धावा मिळतील त्या 4, चेंडूने मारली आहे बाजी, धावा मिळतील त्या 4 चौकार।
पहिल्या दोन बॉल वरती धावा आल्या त्या 10 एकंदरीत धावफलक्यावरती धावा त्या 46 रन्स ऑन बोर्ड पहिल्या दोन बॉल वरती 10 धावा येत असताना 46 धावा धावफलकावरती आहेत आशिष कोळसकर यांनाही आपण इन अन ऍक्शन मध्ये थोड्याच वेळामध्ये पाहू 46 आहेत पुढचा बॉल गोलंदाज आकाशाडी हा चेंडू पुन्हा एकदा ऑन साइड ला केला क्षेत्ररक्षक मिडविकेटचा चेंडूच्या खाली जेल निसटला व्हॉलीबॉल प्रमाणे चेंडूला पास केला चौकार चौकार आला अर्धशतक 50 धावा धावफलकावरती लगावण्यात आल्या केवनाळे टीमच्या 50 धावा धावफलकावरती आहेत आकाशची बॅटिंग बहारदार रुबाबदार पाहायला मिळाले 31 धावसंख्येवरती तो नॉट आउट खेळतोय संघाची धावसंख्या 50 हा बॉल देखील बॅटची चायनीज कडे घेतली आहे शॉर्ट फाईन लेगला चेंडू ट्रॅव्हल झालाय डिरेक्ट हिट लगावण्याचा प्रयत्न करण्यात आला दुहेरीचा प्रयत्न होईल इथे अशा रीतीच्या धावा अंगलट येऊ शकतील आकाश चौकार षटकारांची बरसात ही करतोय परंतु त्याच वेळेला एकेरी दुहेरी धावा देखील तो अर्जित करतोय अर्थात त्याने कदापि म्हटला नाहीये खाईन तर तुपाशी नाही तर राहीन उपाशी जितक्या धावा येतील ना त्या धावा अर्जित करत असताना आपल्या संघाला पुढे घेऊन जाणं हे गरजेचं राहणार आहे आणि तेच प्रयत्न त्याच्या माध्यमातून पाहायला मिळालेत पुढचा बॉल गोलंदाज पुन्हा एकदा विवेक यावेळेचा चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न यष्टीरक्षकाचा बेत चढून घेतलाय डॉट बॉल येतोय 52 धावा धावफलकावरती आहे शेवटचा बॉल असेल या पूर्वार्धाच्या क्रिकेट मधील शेवटचा चेंडू अजूनही शेष आहे धावफलकावरती धावा एकंदरीत 46 धावा धावफलकावरती आपण पाहतोय पुढचा बॉल यावेळेचा चेंडू ऑन साइड ला मिड विकेटला पुन्हा एकदा खेळण्यात आला एकच मिळू शकते दुहेरीचा प्रयत्न करण्यात येत असताना पुन्हा एकदा पाहायला मिळाला सनीलने चांगली खेळी केली आहे धावा मिळतील त्या 2 धावा धावफलकावरती आहेत 55 टार्गेट असेल ते या मॅचच्या दरम्यान 55 धावसंख्येचा पाठलाग करावा लागेल एकंदरीत नॉट आउट इनिंग संदीपजी मोरे आपण पाहिली ना तर बॅटिंग करत असताना आकाशच्या बॅटमधून धावा आल्या त्या तब्बल आणि तब्बल आकाशने नॉट आउट इनिंग 35 धावांची इनिंग त्याच्या बॅटमधून साकारली गेली नॉट आउट आणि त्याच वेळेला सनीलने 14 धावांची खेळी केली ती देखील नॉट आउट
नेक्स्ट मैच साखर आणि विजेता संघाच्या दरम्यान खेळले जाईल। विजेता टीम चा मी लक्ष वेधतोय, प्रणय चोरगे आपले मी लक्ष वेधू की नेक्स्ट मैच लगेचच खेळली जाणार आहे। साखर संपूर्ण टीम आम्ही लक्ष वेधतोय आपला की लगेचच पुढचा सामना साखरच्या विरोधात खेळला जाईल, तो विजेता टीम च्या अगेन्स्ट असेल। 55 धाव संख्येचा पाठलाग, एक मोठं लक्ष या चार षटकांच्या मॅचच्या दरम्यानचं। 55 धाव संख्येचा पाठलाग करायचा आहे, अर्थात 13.75 च्या धाव गतीने या धाव संख्येचा पाठलाग करावा लागेल। आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखलत असताना 55 धाव संख्येचा पाठलाग अशक्य असं काही नाहीये, प्रयत्न करणं आवश्यक राहील। चला, आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे। दोन्ही पंच देखील मंद मंद पावलाने पहिल्या मॅच साठी दाखल होत असताना पहिल्या बॉल साठी ते सज्ज होतील। मैदानाच्या आतमध्ये जास्त वेळ पंच देखील उपस्थित राहू शकत नाहीत। काही वेळेला निलेजी पवार सर आपण पाहतो की पंच मैदानाच्या आतमध्ये जास्त वेळ कदापिही थांबू न शकतात, कारण असं आहे ना, उन्हाचा तडाखा तितकाच आहे। जवळपास 40 डिग्रीच्या सेल्सिअस आपण तापमानामध्ये आहोत। लक्ष मोठं आहे, परंतु पंचांचं कौतुक करायला हवं। मैदानाच्या आतमध्ये उभं राहणं तितकीशी सोपी गोष्ट नाही आहे निलेजी पवार सर। व्यासपीठावरती बसून आपण अगदी पंख्याची हवा खात बोलू शकतो, परंतु उन्हाच्या तडाख्यामध्ये उभं राहणं सोपं नाही आहे, त्याहून अधिक नृत्य करणं। आज प्रदीपजी शिंदे सरांना आपण पाहतो, त्यांचा नृत्याचा आविष्कार तीही सोपी गोष्ट नाही आहे। मैदानाच्या आतमध्ये विवेक आणि ऋषी ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे। आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेली पाहायला मिळते। विवेक स्ट्राईक एंडवरती, नॉन स्ट्राईक एंडवरती ऋषी आहेत। विवेकने सर्वाधिक कमी धावा खर्च केल्या होत्या, केवळ 19 धावा एका षटकामध्ये त्यांनी खर्च केल्या। पुढचा बॉल गोलंदाज, पंचांचा इशारा, लेट्स प्ले। 55 धाव संख्येचा पाठलाग करायचा आहे। पहिलं षटक गोलंदाज सज्ज होत असताना, जिथे पहिलं षटक गोलंदाज, गोलंदाजी मार्क वरती पहिला बॉल पडेल। गणेशचा पहिला चेंडू, हा मात्र अवांतरने सुरुवात झाली या षटकाची। गणेश याला आपण पाहतो, एक वेगळी ऍक्शन आहे, वेगळी शैली आहे त्याची गोलंदाजी करण्याची। केदार जाधवला आपण पाहायचो अशा रीतीचे गोलंदाजी करत असताना नेहमीच। पुढचा बॉल गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होत असताना गणेश, खोलवर टप्प्याचा हा चेंडू, इथे कॉट बिहाइंडची अपील करण्यात आली आहे। पहिल्या बॉलवरती पहिली मोठी सफलता प्राप्त केली आहे गणेशने। खेळाडू क्रमांक पहिला विवेक बाद। मैदानाच्या आतमध्ये पहिल्या बॉलवरती सफलता प्राप्त केली गोलंदाजाने। काय बन्नाट वेगाने गोलंदाजी केली जाते। खुलवा टप्प्याचे बॉल हात आलेत। गणेशचा हा चेंडू कट केला होता, लटकट पाहायला मिळाला, स्क्वेअर कट, हलक्या हाताने गली रिजन मध्ये केलेला फटका धाव देऊन जाईल ती केवळ एक। संघाची धावसंख्या 2 असताना खेळाडू बाद झाला, तो एक नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये अनिल याला आपण पाहतोय, नॉन स्ट्राईक इनवरती उभा आहे। पहिल्या बॉलवरती त्याने देखील खातं खोललंय। 34 डिग्री सेल्सिअस तापमान आहे। प्रत्येक खेळाडूला आपण विनंती करू, जर का एनर्जी ड्रिंक्स असतील ते जास्तीत जास्ती प्राशन करा। पुढचा बॉल गोलंदाज, यावेळेला उजव्या एसीच्या बाहेर, गोलंदाजाला दंडित करण्यात येईल। व्हाईट बॉल, अवांतर चेंडूने संघाची धावसंख्या वधारेल। 3 धावा धावफलकावरती आहेत। इलेक्ट्रॉल पावडर, ग्लुकॉन डी जास्तीचं पिणं गरजेचं, लिंबू पाणी जास्तीचं आपण पिया, कारण ना खऱ्या अर्थाने आम्ही नेहमी म्हणतो ना की तापमान ज्या ज्या वेळेला वाढतं ना त्या त्या वेळेला या गोष्टी आवश्यक राहतील।
बॉल वेगाने टाकला होता यष्टी रक्षकाचा वेध घेतो राइजिंग डिलिव्हरी पडल्यानंतर उसळी घेतो गुडलाइन स्पॉट वरून यष्टी रक्षकाचा वेध घेत असताना डॉट बॉल आलाय सुनीलजी उतेकर सर त्याच वेळेला आपण या व्यासपीठावरती निलेश दादा कोळसकर साहेबांना ही पाहतोय हा चेंडू डाव्या एसी वरती होता गरकन गिरकी घेणारा हलक्या हाताने कट केला क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतो एकच जाव इथे मिळेल एकेरी धावेने कोणताही निश्चितच परिणाम या षटकावरती होणार नाही आहे गणेश ने सांगितलं की माझ्यावरती कोणताही परिणाम होणार नाही एकच धाव जाऊ द्यात एकच धाव केवळ मिळेल संघाची धावसंख्या एकाने पुढे केवळ चार आहेत खेळाडू बाद झाले ते एक शायकेंडवरती अनिल आपण पाहतोय नव्याने दाखल झालेला बॅटर हाफ ट्रॅकर टाकला लेग कट केला होता क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतोय जेल टिपण्यात आलाय खेळाडू क्रमांक दुसरा अनिल बाद धाव फलकावरती धावा त्या चार नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय पुढचा बॉल हलक्या हाताने लेट कट केला होता स्क्वेअर कट केला होता बॅकफुटला आल्यानंतर पंच केला एक्सा कबरला धाव मिळेल ती केवळ एक संघाची धावसंख्या पाच आहे नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय वेदांतला आपण पाहतो जो पहिल्या बॉलवरती त्याने खातं खोलत असताना एक धाव बनवली अर्थात पाच आहेत पहिल्या षटकाचा खेळ संपुष्टात आला पाच धाबा धाव फलकावरती पाहायला मिळतात वैरोना देवे या टीमचा कॅप्टन अभि देखील दाखल झालाय कालच्या दिवशी भैरवनाथ देवळे ब टीम खेळत होती आणि त्या संघाचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी कॅप्टनला आपण पाहिलं होतं अभिच्या नावापुढे कॅप्टन ही उपाधी निश्चितच शोभून दिसेल आणि येणाऱ्या कालावधीमध्ये अभिला आपण कॅप्टन या उपाधीने पाहू मैदानाच्या आतमध्ये वळूया जिथे अठरा बॉलचा खेळ अजूनही शेष आहे आणि अठरा बॉलमध्ये पन्नास धावसंख्येची आवश्यकता अठरा बॉल आणि पन्नास धावा 16.66 आस्किंग रन रेटने धावा गोळा करायच्या आहेत वेदांत स्ट्राइक इनवरती आहे पहिला बॉल मॅचची लीडिंग एज प्रयत्न चांगले राहिले होते परंतु धावा मिळती त्या या बॉलवरती चार विश्वनाथचं स्वागत केलंय चौकारानं पहिल्या बॉलवरती चौकार आला नऊ धावा दहा फलकावरती आहेत क्षणाक्षणाला क्रिकेटमध्ये रंग बदलणारा हा खेळ पाहायला मिळेल 46 ची आवश्यकता येणारे 17 बॉलचा खेळ शेष आहे पहिल्या बॉलवरती चौकार आलेला आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये विश्वनाथ अगोंडे गोलंदाजी मार्कवरती आला तितकीशी चांगली छाप त्याने बॅटिंगच्या माध्यमातून पाडू शकलेला नाही आहे परंतु गोलंदाजी ही त्याची तितकंस प्रमुख असं राहिलं आणि गोलंदाजी ही त्या दाटणीची तो करू शकतो हे त्याने नेहमीच दाखवून दिलंय परंतु आज वेदांत आणि त्याच वेळेला बॅटिंग करणारा बॅटर अर्थात आपण ऋषीसाठी इतकंच म्हणू शकतो आपली किंमत त्याच वेळेला लोकांना कळते ना ज्या वेळेला आपण हिंमत दाखवतो हिंमत दाखवावी लागेल ती या मॅचच्या दरम्यान मोठी धावसंख्या उभी करायची आहे 55 धावसंख्येचा पाठलाग करायचा अशा परिस्थितीमध्ये चांगली फलंदाजी अपेक्षित असेल हा बॉल यष्टी रक्षकाचा भेद घेतोय मधल्या यष्टी वरून राईज झाला होता टेक ऑफ घेणारा हा चेंडू एक रायझिंग डिलिव्हरी जी डॉट बॉल आलाय सुंदर गोलंदाजीचं प्रात्यक्षिक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालं विश्वनाथ अगुंडेच त्याच्या बातामध्ये अनेक चेंडू आहेत ते त्याने हाताले पुढचा बॉल यावेळेला अक्षा कबरला केलाय लॉफ्टेड कवर ड्राईव्ह डीप मध्ये प्रोटेक्शन आहे परंतु गोलंद क्षेत्ररक्षक येण्याआधी चेंडूने मारली आहे बाजी धावा मिळतील त्या चार चौकार चौकार आला 13 धावा धाव फलकावरती आहेत 55 धावसंख्येचा पाठलाग करत असताना कालच्या दिवशी कॉमेंट्री करत असताना मोहम्मद कैफ म्हणाला होता
की ज्यावेळी मी आरसीएफचा डगा ज्या वेळेला आरसीबीच्या डगआउट मध्ये मी होतो त्यावेळेला एका मॅचच्या दरम्यान विराट कोहली कमी धावसंख्या म्हणून बाद झाला. नेक्स्ट मॅच मध्ये म्हणाला होता की मोठी धावसंख्या खेळेन आणि त्याच्या बॅटमधून 75 धावा आल्या होत्या. छोटा मोठा खेळाडू असा एका रात्रीमध्ये बनत नाही. हा बॉल देखील इथे समोरच्या दिशेने खेळलाय. संधी निर्माण झाली आहे. त्या संधीचं सोनं केलंय. चांगला जय टिपण्यात आलाय. खेळाडू होतो तो बाद. पूर्वार्धामध्ये नरवीर देवळे टीमने 5 कॅच सोडल्या होत्या परंतु उत्तरार्धा दाखल ना केवणाळे टीमने अशा चुका होऊ दिलेल्या नाही आहेत. नरवीर देवळेच्या एका क्षेत्ररक्षकाच्या हातून 3 कॅच सुटताना आम्ही पाहिल्या. पुढचा बॉल आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. क्रॉस बॅटेड खेळण्याचा प्रयत्न झाला. बॅटची चायनीज कट घेतली होती. एक धाव निश्चित मिळेल. संघाची धावसंख्या एकाने पुढे सरकेल. राऊंड पोहोचली आहे. ती धाव फलकावरती धाव आहेत. त्या 14 धावा धाव फलकावरती पाहायला मिळत आहेत. 14 रन्स ऑन अ बोर्ड. 14 धावा धाव फलकावरती आहेत. गोलंदाज यावेळेचा चेंडू मात्र स्विच हिट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. इथे डायरेक्ट हिट. परतावा लागू शकला असतं ते बॅटरला. चोरटी धाव अर्जित करण्यात आली. लेग बाईच्या स्वरूपामधून धाव फलकावरती एकाने पुढे सरकेल. धावून पोहोचतीये. ती 15 धावा धावफलकावरती आहेत. केवळ 2 षटकांचा खेळ संपुष्टात आलाय. 40 आवश्यकता. 20 आस्किंग रन रेटने 12 बॉल आणि 40 धावा अजूनही बनवायचे आहेत. एक विशेष करून नम्रतेची विनंती करेन मी तिन्ही पंचांना की कोणत्याही खेळाडूंनी पाणी मागितलं तर थांबू नका. आज 34 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. उन्हाचा तडाखा आहे. वेळ कोणती असू दे. पाणी मागितलं तर पाणी मिळेल खेळाडूंना. परंतु जास्त मागू नका. जास्त वेळाला मागू नका. ज्यावेळेला गरज असेल त्यावेळेला मागवा. म्हणजे तुम्हाला पाणी निश्चित पोचू. धावा धाव फलकावरती आहेत. त्या 15 खेळाडू बाद झालेत. ते 3 संघ अडचणीमध्ये आहे. तिसऱ्या षटकाच्या दरम्यान गोलंदाजी मार्क मध्ये गोलंदाज दाखल होतोय. गोलंदाजी मार्क मध्ये गोलंदाज येईल तिसऱ्या षटकाच्या दरम्यान. पुढचा बॉल कट केलाय. बॉटम हँडचा चांगला उपयोग केलाय. हँड आणि कॉर्डिनेशन चांगलं होतं परंतु मनगटात तितकीशी स्ट्रॉंग आहे त्या खेळाडूची. तिथे कट करत असताना धावा मिळाल्या त्या 2. विशू गोलंदाजी मार्क वरती आलाय गोलंदाज विश्वनाथ आगोंडे. गोलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. पुढचा बॉल विजयला आपण पाहतो. यावेळेला ऑन साइड ला केला. इथे डिरेक्ट हिट लगावण्याचा प्रयत्न करण्यात आला. खराब फेकी पाहायला मिळते. या बॉल वरती धावा मिळतील का. 5 प्रयत्न पुरे. चौकार आलाय. अर्थात पंचांनी सांगितलं या बॉल वरती 5 धावा मिळतील. पाच धावा या बॉल वरती मिळतील. अर्थात संघाची धावसंख्या 5 ने पुढे सरकेल. जाऊन पोहोचतीये. ती 22 धावा धावफलकावरती आहे. 22 रन्स ऑन अ बोर्ड. 55 पाठलाग अजूनही आवश्यकता. 33 धाव संख्येची या मॅचच्या दरम्यान. पुढचा बॉल हा चेंडू यष्टी रक्षकाचा वेध घेतोय. हा सामना जर काही इथे जिंकून दिला नरवी टीमने तर खऱ्या अर्थानं पोलादपूर तालुक्याचे एक मोठे उद्योगपती त्याच वेळेला पोलादपूर तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय नीरज दादा कोळसकर साहेब यांच्याकडून 5,000 रुपयाचा कॅश प्राइज देण्यात येईल.
सामना जिंकून दिला जाईल का? हेलिकॉप्टर केला समोरच्या दिशेने, क्षेत्ररक्षक आहे, एक तर मिळाले, दुहेरीचा प्रयत्न करण्यात आला, तो देखील यशस्वी। धावा मिळतील त्या दोन संघाची, धावसंख्या दोन ने पुढे सरकते जाऊन पोहोचली आहे, ती 24 धावा धावफलकावरती आहेत। एका दिवसामध्ये किंबहुना एका रात्रीमध्ये मोठा उद्योगपती बनता येत नाही। निलेश दादांनी स्वतःच्या आत्मचरित्रामध्ये आणि त्याच वेळेला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझ्या आयुष्याची सुरुवात ही फार खडतर झाली होती आणि आज तीच खडतर प्रवास या नरवी देवळे टीमला करावा लागेल। हा बॉल लोअर फुलटोल आहे, समोरच्या दिशेने खेळला, लॉफ्टेड ऑफ राय, डीप मध्ये क्षेत्ररक्षण तैनात आहे, केवळ एकच धाव मिळेल। या मॅच मध्ये तुम्हाला सहजासहजी विजय मिळवता येणार नाही। या वाटेवरती काठे आहेत, निखारे आहेत, फुंकर मारून पाय टाकावे लागेल, धावफलकावरती धावा आहेत। तर 55 पाठलाग करत असताना 25 अर्थात अजूनही 30 धावसंख्येची आवश्यकता, येणारे बॉल असतील ते केवळ 7 बॉल 30 ची आवश्यकता। पुढचा बॉल हाफ ट्रॅकर होता, ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, डॉट बॉल आलाय, 6 चेंडू आणि 30 धावसंख्येची आवश्यकता, 6 गेंदे 30 रन की जरूरत। या आपण प्रणय चोरगेचं लक्ष वेधूयात, नेक्स्ट मॅच आपल्याला लगेचच उतरायचं आहे, टॉस साठी आहे, शेवटचा षटक आहे मैदानाच्या आतमध्ये। पहिला बॉल हा ट्रॅकर होता, ऑन साइडला खेळला आहे, मिड विकेटला क्षेत्ररक्षक चेडूच्या खाली, साधा आणि सोप्पा झेल टीप मिळत आलाय, खेळाडू क्रमांक 4 बाद। बॉल देखील इथे खेळाडू यष्टीरक्षकाचा वेध घेतोय, खेळाडू होईल तो इथे बाद। खेळाडू दुसरा बाद होत असताना दुसऱ्या बॉल वरती गोलंदाज हॅट्रिक वरती असेल, हॅट्रिक ची संधी असेल ती गोलंदाजाला, हॅट्रिक प्राप्त केली जाईल का? हॅट्रिकचा बॉल आहे, गोलंदाजी मार्क मध्ये गोलंदाज सनील, हॅट्रिकचा बॉल घेऊन फटका, मिस टायमिंग, हॅट्रिक बनू शकते, झेल टिपला जाईल का? आणि हॅट्रिक घेणारा या स्पर्धेतला पहिला गोलंदाज राहिलाय, तो अर्थातच केवनाळे टीमचा, सनीलने टिपली आहे ती हॅट्रिक। शेवटच्या षटकामध्ये हॅट्रिक संपादन केली आहे गोलंदाजाने, नेक्स्ट मॅच लगेचच खेळली जाईल, जय भवानी स्पोर्ट्स क्लब साखर विपक्ष विजेता संघ। जय भवानी स्पोर्ट्स क्लब साखर या टीमच्या कॅप्टनचा मी लक्ष भेटतो की संघ घेऊन उपस्थित राहा, हा बॉल आलाय तो डॉट, हॅट्रिक तर संपादन केली, आता निर्धाव षटकाची वेध लागलेत, ओढ लागली आहे ती निर्धाव षटकाची, सनील निर्धाव षटक आता येईल का? डावी एसी सोडून जाणारा प्रश्नचिन्ह होतं, त्याचं उत्तर दिलंय सनीलने स्वतःने की हा बॉल आला वाईड, अर्थात निर्धाव षटक येणार नाही। धावफलकावरती धाव आहेत त्या केवळ 26, 29 ची आवश्यकता अजूनही या मॅचच्या दरम्यान,
तीन बॉल चा खेळ शेष। हा चेंडू देखील अवांतर वाइड, काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण बदल करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय। वेळ आहे, संधी आहे, मुभा आहे, अंड्याचा प्रयत्न करण्यात येतोय। जय भवानी स्पोर्ट्स क्लब साखर विपक्ष विजेता संघ नेक्स्ट मॅच लगेचच खेळवली जाईल। पुढचा बॉल, हा चेंडू देखील यष्टी रक्षकाचा वेध घेतोय। या षटकामध्ये चार खेळाडूंना बाद केलाय सनीलने, केवळ धावा दोन खर्च केल्यात। एक चेंडू आणि 28 ची आवश्यकता, एक बॉल आणि 28 ची आवश्यकता असेल की या मॅचच्या दरम्यान। शेवटचा चेंडू इथे निर्धाव स्वरूपाचा येत असताना पाहायला मिळतोय। मॅच जिंकली आहे केवनाळे टीमने, 27 रनने हा सामना इथे केवनाळे टीमने जिंकला। आणि या